नमस्कार आयच्या राऊंड टेबलाचे तुमकां सगळ्यांक येवकार. आणि एक दीस आम्ही राऊंड टेबल उसरा करतात, कारण आमकां दिशिल्लें की राऊंड टेबल आज शूट जाता मेरेन काँग्रेसीचे कँडिडेट डिक्लेअर जातले, आणि त्या खातीर आशेन आम्ही 24 वरां ही कार्यावळ फुडें धुकल्ली. बट आतां ह्या खिणाक जेन्ना आम्ही हो प्रोग्राम शूट करतात, तो मेरेन तरी काँग्रेसीचे कँडिडेट अजून डिक्लेअर झाले नात. सो आम्ही ठरयले की आणि आणि राऊंड काय फायदो ना. सो आम्ही प्रोग्राम स्टार्ट करूया. आणि गोंया भीतर खूप इशू चालल्या, त्यांच्याही चर्चा करपाक मेळटली. आमच्या बरोबर आमचे तिनूय एडिटर असतात, किशोर नायक गांवकर, जॉयल आफांसो, सुयश गावणेकर. आणि एक झाला पल्लवी देंपो. जॉयल, आय विल स्टार्ट विथ यू. फाटल्या आठवड्या भितरली सगळ्यात व्हडली डेव्हलपमेंट म्हणजे बी जे पीन आपलं सरप्राईज कँडिडेट लास्टाक सरप्राईज म्हणून बाहेर काढलो. आणि दुसरी वटेच्यान तर आज येतलो फाल्यां येतलो पावनच पावना. आम्ही आता एक दीस डिले करून शूट सुद्धा काँग्रेसीचं कँडिडेट पावना. सो ही किती परिस्थिती? सी प्रमोद, वेन बी जे पी वॉज डुईंग ऑल दीस कॅल्क्युलेशन्स, सडनली त्यांनी चितले की विनेबिलिटी आणि सगळे प्रकार सगळे एकटाय करतलो, दे वॉन्ट अ एन अ वुमन कँडिडेट इफ दे आर रिअली प्रोजेक्टिंग, देन दे वील रिक्वायर अ व्हेरी एलिट अँड व्हेरी पॉवरफुल पर्सन टू होल्ड डॅट कँडिडेचर. तितले म्हणसर तेणी खूपशी नावां चूज केली, तितून भितर विनेबिलिटीचो फॅक्टर त्यांना मेळूं ना. अगेन्स्ट दॅट द टू फ्रंट रनर्स हू आर देअर, बाबू खावलेकर अँड आमचो नरेंद्र सवयकर, त्यांचे त्यांना तुरंत विनेबिलिटीचो प्रकार दिसू ना. सो वेन दे वर रिजेक्टेड ॲट द सेंटर आस्क द पार्टी अगेन बॅक टू स्काउट फॉर वुमन कँडिडेट, अँड ॲज दे वर स्काउटिंग फॉर अ वुमन कँडिडेट, फायनली दे झिरो डाऊन ऑन पल्लवी डेम्पो. पल्लवी डेम्पो म्हणल्यार एक हे आशिल्ले की दे हॅव अ लार्ज गुडविल इन साऊथ गोवा, एज एज डेम्पो स्पोर्ट्स क्लब गुडविल असाच त्यांचे, प्लस इंडस्ट्रियलिस्ट असा. आणि मे बी देर इज नॉट अ पॉलिटिकल ऑर ग्राउंड लेवल कनेक्ट, बट दॅट गुडविल सडनली विल काइंड ऑफ दे आर ट्राईंग टू कनेक्ट दॅट टू द दिस थिंग, अँड एज द कॅम्पेन गोज ऑन, if you look at it in the overall perspective, I think it's a fairly good decision which the BJP has taken given the candidates which they had in hand. And given BJP's thinking of taking this election forward, choosing anybody else other than Pallavi may be a little giving a chance to the opposition. Ata temore when they picked up Pallavi, immediately Congress reacted saying that amcha amdar theni ala amcha worker theni ala. One thing is very uncertain. No, the reference to that worker is 4 decades old. Yes, yes. So, khup pahilicha te reference kaadun khinchan tari, they are trying to make that, make this entire argument. Argument is that another sort of defection has taken place. Number one thing is the candidate herself has never said that I belong to the Congress or I had any Congress ideology. Kaai mudukut na. Secondly, if the if this candidate has aligned herself to BJP, it's her choice finally. So tumhi tumche candidate ka vicharun jay asile, tumcho candidate asilo alya tumhi teka tumhi vicharun jay asile candidate mhanun tehi jaogna. Why are you now, you know, banging your heads and saying that okay, now this is are you thinking, are you saying it's a lost opportunity, or are you saying that all is lost and you are, now the very fact is the Congress is delaying it further and further, that means you are factoring in the Pallavi factor and trying to scout for candidates who can at least match that kind of a contest. So idhar bidhar ata immediately they had said that they are going to announce a candidate once BJP comes out with the candidate. Ata kitle dis zale bhai, Sunday announce zalo candidate, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, 4 dis zale bhai ata ajun candidate na. So nobody knows really what is happening. We will come to that. Before I go to Kishore, Suyash, was a Pallavi Dempo move asa ani Congressicho no move ya dhoni kazali kade tu kashe bhayta ek lakshan dharche pattale amka ki South Goa seat jo asa BJP so is ho tancha hatan kashillo seat ni tancho khasdar thai na. सो उत्तरेक खंयचोय उमेदवार थारावप आनी दक्षिणेक खंयचोय उमेदवार थारावप हाका मापदंड वेगळे आसचे पडले. प्लस एंटी इनकम्पन्सीचो प्रकार जो आसा तो कंपेरेटिव्हली साऊथाक चड आसा. नॉर्थाक भाऊच्या नजरेन तो जरी आसलो तरी पार्टी एज सच ताका
कॅडर बेज असा, कॅडर असा, स्ट्रॉंग सीट हातांक असा. सो ते मापदंड दोनूय सिटांक वेगवेगळे लावचे पडले. वेगळे लावचे पडटगीर आतां ताका दोन तांणी एकाच गजालीन चार पांच गजाली साध्य केल्यात. देर इज सोशल इंजिनियरींग इट. आतां सोशल इंजिनियरींग हो कितें कॉन्सेप्ट पयलीं बीजेपीन हाडलो ना, तो मायावतीन दोन दसकां फाटीं हाडलो. शी इम्प्लिमेंटेड इट इन यू पी तो सक्सेसफूल जालो. सोशल इंजिनियरिंगाचो म्हणजे वेगवेगळे कास्ट आनी जनरल हें बॅलन्स करून तें फुडें वचप. सो सोशल इंजिनियरींग तांचे हांगा दिसता. कित्याक फाटलीं पांच धा वर्सां कंटिन्युअसली दलीत, आदिवासी हें रिजर्वेशनाचेर तांणी फोकस केला. सो तें बॅलन्सींग जाय आशिल्लें. हें सोशल इंजिनियरींग तांणी फक्त कितें गोंयां करूं ना, आमी राजस्थानां पळयलें. सरप्रायज कँडिडेट सी एम कोण जालो? फ्रॉम जनरल. एम पीक सरप्रायज सी एम कोण जालो? फ्रॉम जनरल. सो कर्नाटकाक तांणी तें केलें ना, आनी कर्नाटकाक तांकां मार बसलो असेंब्लीक. कर्नाटकाक फिडबॅक आशिल्लो, तातूंतल्यान हें घेवन तांणी थंय केलो. आज कँडिडेट जे जाल्या, कलकत्ताक तांणी राजमाताक देवयल्या फिल्डार, मैसूरच्या वडियाराक बेंगलोराक देवयला, सिटींग एम पी काडून वडियाराक देवयला. सो अश्यो जेन्ना गजाली आतां गोंयाक यो, गोंयाक ते जर मापदंड लायले सोशल इंजिनियरिंगाचे, राजघराणी पळय गोंयाक. राजघराणी म्हणपा सारकी दोन तीन आसात. राणे, राणे हे एम पी राजस्थानांतल्या राजघराण्या कडेन लिंक आशिल्लें घराणें. दे आर ऑलरेडी इन टू पॉलिटिक्स. माय माव तेगेलो हें आतां देवी आविया सगळे राणे, दे आर इन पॉलिटिक्स. दुसऱ्यान देशप्रभूचें घराणें हातूंत आसा. उरलें तिसरें राजघराणें खंयचें? गोंयचें सोवणेकाराचें. आज जर सोवणेकाराचो वंशज बांदोडे आशिल्लो जाल्यार घडये सोवणेकाराक टिकेट मेळटली आशिल्ली. कित्याक सोवणेकार इज नॉट रिस्ट्रिक्टेड टू अंत्रूज. ताणें हांगची संस्कृती ही, ताजो आवाट रायट फ्रॉम बेळगांव टू काणकोण वता सोवणेकाराचो, परफेक्ट फॉर सावथ. पूण सोवणेकाराचो आज वंशज हांगा ना. ताजें कॉन्ट्रिब्युशन मोठें आसा हांगची संस्कृती, देवळां बिवळां सांबाळपाक. राजघराणें हो कॉन्सेप्ट गोंयच्यान गेलो, राजघराण्याचो कँडिडेट ना. हू आर द नॅक्स्ट? देन कम्स ब्रँड, आयकॉन, ह्यो गजाली आयल्यो. आतां इंडस्ट्रियलिस्ट घराणी कम्स नॅक्स्ट. सो साळगांवकार, देंपो, तिमलो, चौगुलो, दीज आर एक्रॉस. म्हणजे तांचे कितें फक्त इंडस्ट्रियलिस्टाचे कंट्रिब्युशन न्ही, दे आर इन स्पोर्ट्स, खंयची देवळां बांदपाक, स्पोर्ट्साक, एज्युकेशनल इंस्टिट्यूट, हातूंत सगळ्यांक तांचे एक्रॉस आहे. सो ते गुडवील आसा, बरोबर? त्या गुडविला लागून परत त्या कँडिडेटाचेर झिरोईन जाले. ना फर्दर झिरोईन, तुम्ही म्हणटा ब्रँड. आता ब्रँडाचो जो आर्ग्युमेंट येता, ॲक्च्युली ब्रँडाचो आर्ग्युमेंट हो फिलॉसॉफिकल. वोटराक तें पडिल्लें ना तूं कोणाचो ब्रँड घेता आयकून. ताका कितें पडलां? तुजो जो कँडिडेट आसा ताजो कनेक्ट कितलो म्हजे कडेन, मास कनेक्ट कितलो, आनी एंटी इनकमसीचे समजा इश्यू आसले, कंटेन्शियस इश्यू आसले, ते ती पार्टी कशे तरेन हाताळटा, इतलेंच वोटराक इम्पॉर्टंट. ब्रँड हो फिलॉसॉफिकल एक हें, ब्रँडाच्याच नजरेन पळय तूं. ब्रँडाचो जर आर्ग्युमेंट येता जाल्यार ब्रँडाचे नजरेन पळय. तुवें हाताकय ब्रँड म्हणून पळोवचो पडलो, काँग्रेसीक ब्रँड म्हणून पळोवची पडली, ब्रँडाचें कॅल्क्युलेशन. गांधी हो ब्रँड म्हणून पळोवचो पडलो, बी जे पी हो ब्रँड म्हणून पळोवचो पडलो, धेंपो हो ब्रँड म्हणून पळोवचो पडलो. सो ब्रँडाच्यो गायडलायन काडून तांकां लाय. ब्रँड टेक ओवर कसो जाता? ब्रँड जेन्ना टेक ओवर जाता किंवा कोणी अलायन्साक ब्रँड करता, तो ताजें तोलमाप करता मार्केटांत. गांधी ब्रँड हाजी इक्विटी मार्केटांत हें पडली. स्वताक बी जे पीक सुद्दां तो आज ब्रँड नाका. तांणी यू पीक एक गांधी कडेन दवरलो, एकाच गांधी. आतां गांधी ब्रँड हाजें ब्रँडाचो ब्रँड वेल्यू देंवलो, काँग्रेसीच्या हाताचो ब्रँड वेल्यू देंवलो. घडये धेंपो हो ब्रँड समजा बी जे पी कडेन टायप करता, आनी ब्रँड वेल्युएशन केलां आसतलें. इक्विटी बाबा कोणाची चड आहा? आनी इक्विटीच्याची चड, ताका वेटो पावर आयलो. सो तांणी ब्रँड कॅल्क्युलेशन केलां आसतलें. दे आर इंडस्ट्रियल. समजा बी जे पीचो ब्रँड जर त्या मनान मार्केटांत इक्विटीक चड आहा, तांणी ब्रँड अलायन्स केलें. हें दीस इज परफेक्टली इंडस्ट्रियलिस्टां खातीर हें, पूण वोटराक तें गरजेचें ना इतलें लक्षांत. तातूंत म्हणटा चमत्कारीक कितें हाका म्हणून कितें. येस किशोर, वजो आसा दोन काँग्रेसीचे येवयात आमी, बट
बीजेपीचो मूव आणि काँग्रेसीचो नो मूव आता मेळ तरी प्रमोद इंटरेस्टिंग विषय झाला म्हणजे ज्यांना अकस्मात एक नाव एक नवीनच नाव चर्चे गेले आणि ज्या पद्धतीने पल्लवी धेंपोक उमेदवारी जाहीर झाली म्हणजे एक एक प्रॉमिनंट इंडस्ट्रियलिस्ट फॅमिलीतसून येणारी आणि सगळ्याजणांकूच अजाब दिसले की हे बाबा हे आणि किती काय म्हणून पण प्रमोद ह्या सगळ्या गजालींचं हायन फाटले 8 दीस ज्यांना हे जाणून घेऊचा प्रयत्न केला खूपशो गजाली सुयेशाने आता सांगले आणि तातून आमचे सिनियर जर्नलिस्ट संदेश प्रभुदेसाईंचे डबल इंजिन म्हणून बुक बरेला तातून लोकसभाविषयीचे खूप बारकावे भीतर मेन्शन केलेले असतात त्या बुकाचं आधार मेळ्या उपरांत काय गजाली एक स्पष्ट झालं प्रमोद पै 19 म्हणजे ज्यांना गोय मुक्त झाले त्यांनाय इंडस्ट्रियलिस्ट आणि भाटकार यांचं प्रभाव असलो त्या टायमार त्या सोसायटीचे त्यांनाय दिसलेलं की राजकारणात आमकां यश मेळटले म्हणून 63चे आमी 63 पासून पहिल्या वेंचणुकेसून घेऊया पेडण्या माझ्याच आता तू म्हणतो परत पेडण्या पावलो पेडणे मतदारसंघात वैकुंठराव धेंपो काँग्रेसचं कॅन्डिडेट आणि त्याच्या विरोधात काशिनाथ शेळगावकर म्हणून एक शेतकार त्यांना परिस्थिती असली की भाऊ जो मनीस दवरता तो निवडून येतो डिपॉझिट जप्त झाले आणि काशिनाथ शेळगावकर जिंकलो थंय मोगोच्या उमेदवारीचे 1972 अशीच एक इंडस्ट्रियलिस्ट मडगाव रावलो प्रॉमिनंट इंडस्ट्रियलिस्ट आणि ताचोय पराभव झालो त्या टायमार तो प्रादेशिक पक्षात UGP कॅन्डिडेट त्या टायमार शिक्षणाचं व्हडलो प्रसार ना गरिबी हे सगळे असून इंडस्ट्रियलिस्ट म्हणून लोक ॲक्च्युली सामके प्रभावित जाऊन त्यांना निवडून हाडूंक जाय आसले पण त्या लोकांनी ते करूंक ना आणि आज ज्या MGPचं सगळो वोट शेअर भाजपान घेतला आणि भाजप आज सत्तेर असा तो भाजप आज किती करता इंडस्ट्रियलिस्टांकूच उमेदवारी दिता आणि लोकांक सांगता उमेदवार कोण तो तुम्ही पळप ना चिन्ह पळया आमकां चिन्ह महत्वाचे व स्टेटमेंट CMनी स्टेटमेंट केला की हंगासर भाजपचे चिन्ह महत्वाचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्वाचा उमेदवार तुम्ही पळवू नका ही झाली एक गजल दुसरं जसं सुयेशान सोशल इंजिनियरिंगचं प्रमोद विषय सांगलो मग कसे असा गोयात आम्ही कितलेय जरी सांगले जात वर्ण ह्या सगळ्यो गजाली परिणाम करिनात पण शेवटी गणितं त्याच्यावरच चालतात आता उत्तर गोयची उमेदवारी BJP लिस्टात सगळे भंडारी अदर दॅन भंडारी कोण नसलो तितूतला भाऊ उमेदवारी मेळली आता दक्षिणेचं जर तू इंटरेस्टिंग पळशीत त्याला एक गजल हांवूय ती नसलो ना म्हणजे माकाय ती खबर नसली पण ज्यांना अभ्यास केलो त्यांना दक्षिण गोयात सुयश फ्रॉम बिगिनिंग ऑनवर्ड्स टील डेट अदर दॅन सारस्वत आणि उच्चवर्णीय दक्षिण गोयात आणि कोणच निवडून येऊ शकोंक ना आयदर ख्रिश्चन सारस्वत ऑर हिंदू सारस्वत आता BJP खासदार पहिलं रमाकांत आंगले दुसरं नरेंद्र सावयकर आता त्यांनी उमेदवारी दिल्या ती फ्रॉम सारस्वत अदर दॅन सारस्वत एक्सेप्ट चर्चिल 2 टाइम ही इज ऑल्सो क्षत्रिय चाड्डो म्हणजे प्रॉमिनंट कास्टातलो पडलो बारीक भंडारी ST इतलो प्रभाव आता ST सगळं तू पैशीत गेला साऊथ गोवा बेस्टर्न आता जे रिझर्व ST मेळटले ते सगळे साऊथ गोवाचेच मेळटले इतले जाऊनूय थंय फक्त सारस्वतूच निवडून येऊ शकता ह्याचो सगळो अभ्यास करून भाजपान आपली गणितां मांडल्या व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट ऑफ व्ह्यू जॉयल ऑन दॅट वी विल गो क्विकली टू काँग्रेस हे सगळी गणितां भाजपान अशें गणित केलां भाजपान तशें गणित केलां हें अशें सुयेशान ब्रँड एक्सप्लेन केलो तुवें स्ट्रॅटजी एक्सप्लेन केली आनी गणित एक्सप्लेन केली आतां म्हाका काँग्रेसीचें एक्सप्लेन कर काँग्रेस इज इन अ डायलेमा वाय एक तेणें सांगलें सरस्वतीचें एक सामकें आसा सेकेंड थींग इज देर इज मोर ऑफ वुमन कँडिडेट वुमन वोटर इन साउथ गोवा दे एक्सीड द मॅन बाय अबाउट 18,000 वोटर्स सो थिंगा एक एडवांटेज आसा नॉट दॅट यू नो वुमेन वील वोट ओनली फॉर वुमेन दॅट्स नॉट द केस बट जस्ट एज अ पीस ऑफ स्टॅट्स काँग्रेस हे सगळे आतां हे करून लागल्या आनी चिंतूंक लागल्या खंय हे करप ते आतां मिन्स लायक वेर वी शूड मूव ऑन लायक वेदर वी शूड यू नो फील्ड द सेम पर्सन द स्टँडींग MP वेदर वी शूड गो विथ द सेम नेम ऑफ रिव्युअल्स त्याच्या फाटल्यान किती आले मोर प्रोव्हिजन्स वर ॲडिड अँड पीपल लाईक युरी वर बींग कन्सिडर्ड मागीर त्याच्या फाटल्यान युरी वॉज वन ऑफ द सडनली फ्रंट रनर झाला तिथून भीत सो आता चिंतून पडला की दॅट
they also started. By now, Congress probable list constitutes everybody we know. Yeah. Of some prominence. So now what happens? From South Goa. The very fact that they have gone too much into an overtime. Tejar Kaida ki tu kaha ki they are still not sure about their calculation, their math. Kyak, if you are saying that tum tari BJP taunt karta, tum ye pehle announce kara, hami kartale. Tat karun tumhi next day karunga. The very fact that बीजेपीचा कॅन्डिडेट पल्लवी डेंबो झाले म्हणून तुम्ही ते आता चिदूक पडल्या, आमचं आता कोण गळपाचं म्हणजे असतो. सो त्याच्या वेळेला आता ते चलत असं, काल राज्य सीईसी मीटिंग चालली, लेट डेगून झाली ती सारखी. गोवा वॉज डिस्कस्ड एज द सेकंड पोझिशन, सेकंड नंबर गोवाचं आशिल्लो, डिस्कशनही झालं पण तरी अजून. आणि वेन वी वर कॉन्टॅक्टेड आवर लिडर्स देअर, दे सेड दॅट बाय टुमोरो इट विल बी अनाऊन्स. अजून मेरेन ते जाऊक ना. आता रातचे सांजेची स झाल्या, टेक्निकली स काम केलं दिस सप्ता, आणि कशी सांज आणि रात सुरू जाता. अजून मेरेन तरी झाला, हा टाइम किती सांगता, आमगे टेलिकास्ट जात मेरेन मी लिस्ट येत पण लोकांक खबर असपाक जाय म्हणून टाइम सांगता. सो ही गणितां सगळी चुकल्या दिसता. आणि मे बी दे आर स्टील कन्सिडरिंग सम अदर ऑप्शन्स. आय डोंट नो वेअर द डिले इज अँड इट कुड बी व्हेरी स्पेक्युलेटिव्ह एट दिस पॉईंट इन टाइम टू टेल वेअर दे आर स्टक, बट डेफिनेटली देर इज दिस पल्लवी कॅन्डिडेट हॅज बीन रेटल्ड. किती काँग्रेस टू रिएक्शनरी झाल्या, रादर दॅन ट्राईंग टू सेट दी अजेंडा, दे आर ओनली रिएक्टिंग टू वॉट बी जे पी इज सेटिंग. डेफिनेटली, कारण ज्या कॉन्स्टिट्युएन्सीचं सीट तुमचे कडेन ऑलरेडी आसा, थंय खरी काँग्रेस अग्रेसीव असू जाय आशिल्ली. तुमचे कडेन सीट आसा न्ही, तो ताजो अजेंडा तुम्ही सेट करू जाय आशिल्लो. थंय कॅन्डिडेट पयलीं काँग्रेसीचो येऊ जाय आशिल्लो. आता तू जसे म्हण, तुवें जसे कॅल्क्युलेशन सांगले, आता साऊथाक कसो जनरल कॅटेगरीचोच हे येता, ताका बेज आता बीजेपीन कसो वावर केला. फॉर एग्जाम्पल, जेन्ना गोंय मुक्त जाल्ले, गोंय मुक्त जाल्ले तेन्ना दोन प्रकारचे पक्ष आशिल्ले गोंय, एक यू जी आनी एक एम जी. आता काँग्रेस हो सेंटराच्यान इन्फ्लुएन्सान आयिल्लो पक्ष, तेन्ना सरळ तीन कॅटेगरी आशिल्ल्यो. भाटकार वर्ग बी हो सगळो चडसो काँग्रेसी बरोबर आसतालो, मगो बरोबर बहुजन समाज वर्ग आसतालो, यू जी बरोबर साश्टींतलो क्रिस्तांव वर्ग बी यू जी. बी जे पीन सोशल इंजिनियरींग केलें, येवन तांणी थोडे मगोचे उखल्ले, भंडारी ग्रूप उखल्लो, तांणी थोडो भाटकार वर्ग उखल्लो काँग्रेसीचो, साश्टींक घुसले थोडे क्रिस्तांव उखल्ले, आनी तांणी आपली बेस तयार केली. सो आज तूं साऊथाक कॅल्क्युलेशन पळोवशी, जंय यू जी, एम जी आनी काँग्रेस हे तीन वोट, हांचे तिनाचे मिक्सचर आज बीजेपी कडेन आसा. म्हणून तो जो कॅन्डिडेट जो येता जनरल हातूंतलो थंय येता, इट इज बेजिकली बिकॉज ऑफ दॅट कॉम. फक्त भाटकार अथवा फक्त क्रिस्तांव तो जाल्यार तो येवचो नाशिल्लो. हे सोशल इंजिनियर, हे कॉम्बिनेशन सोशल इंजिनियरिंगातल्यान बीजेपीन फाटले 20-25 वर्सां केला. सो ताका लागून आतां काँग्रेसीचे बीजेपीच्या कॅन्डिडेटावेल्यान आम्ही कॅन्डिडेट दितले, हेच आय मीन. म्हणजे ॲक्च्युली तू नॉर्थ आणि साऊथ पळोवशी, काँग्रेसी कडेन आज इशू असतात ना, न्ही. मोस्ट कंटेन्शियस जे इशूज असा गोयचे ते साऊथात असतात. बरोबर, साऊथाक तुमचे कडेन ॲक्टिविस्ट आशिल्ले, तुम्ही वातावरण तापयल्लें सगळें आशिल्लें, साश्टी सारखेलो एक वेगळ्या वोटरांचो गट थंय असा, तुमचे कडेन सिटींग एम पी असा. यू कूड हॅव व्हेरी वेल सेट द अजेंडा, यू कुड हॅव सेट द रेटोरीक म्हणा, अजेंडा म्हणा, कितें तुम्ही ती फुडें व्हरूं जाय आशिल्ली. पूण म्हाका म्हणजे काँग्रेस ती बॅकफुटार गेल्ली आनी रिएक्शनरीच कशी दिसता. आय थिंक सीट सीट जिखपाची तशी लक्षणं कशी ती रिएक्शनरी अशी आसूं जाय, अशी स्ट्रॅटेजी आसूंक जाय. किशोर, कितें जालां काँग्रेसीचें? एके वटेन सांजे स मेरेन तरी कितें जालां काँग्रेसीचें, असो प्रश्न विचारता तुका. प्रमोद, एके वटेन दिसता की काँग्रेस ज्या पद्दतीन डिले करता ती पद्दत जर आमी पळयत जाल्यार बाबा कितें चित्ता काँग्रेस, म्हणजे ज्या जाग्यार तेंचो खासदार आसा. पूण मागीर दुसरोय प्रबोद विचार जर करीत, म्हणजे आतां सुयेशान सांगलें तशें की तुमी नेरेटीव फिक्स करपाक जाय आसलो, तुमच्या कडेन कितलेशेच इशू आयज घेवपाक आसले, इशू घेवपाची परिस्थितीच ना प्रबोद. इशू घेतलो काय तुका उखल्लो, उलयलो काय उखल्लो, कसलो इशू घेतलो तूं कोण? पूण जी आतां स्ट्रॅटर्जी, पयलीं आमकां तिडक येतालें की कितें करता काँग्रेस, कित्याक उमेदवार, आतां खरीच परिस्थिती तशी येयल्या की तेंकां आतां विचार करून आतां उमेदवार काडचो पडटलो. आतां एक सार्दीन हो प्रेझेंट खासदार थंय, सार्दिनांक जर तिकेट दीत, आतां ह्या सिच्युएशनान तेंच्यानी सार्दिनांक दिवची पडटली, कारण सार्दीन प्रेझेंट हें आसा, सार्दीन बिलोंग्स टू
क्रिश्चन सारस्वत आणि सारस्वतूच थंय निवडून येतात ते सार्दीनूच त्याका फायट देऊ शकता एक झालं पण सार्दीनचे खंय धेप्याकडे बरे रिलेशन असा सो सार्दीन बॅकआउट झाला असे लोक आता म्हणतात आय डोंट नो वॉट एक्झॅक्टली कळटले. आता कॅप्टन विरियेतो थंय प्रॉमिनंट त्यांचा कॅन्डिडेट असा पण कॅप्टन विरियेतोचं झालं कसे की सेल्सेत मर्मुगाव कॅप्टन विरियेतो थंयसर त्याला रिस्पॉन्स मिळतो वॉट अबाउट फोंडा कुडचडे जे हिंदू बेल्ट असतात थं कॅप्टन विरियेतो कितलो रिस्पॉन्स मिळतो ह्याचे त्यांना डाऊट असा. आता उरलो गिरीश, गिरीश ज्या जाग्यावर वयता थं नवीन रेकॉर्ड जाता. हंगासर आता गिरीश कॅन्डिडेट झाला, गिरीश फ्रॉम भंडारी कम्युनिटी, तर भंडारी कम्युनिटीत गिरीश जय थं निवडून येत गेल्या एक नवीन विक्रम जातो. फर्स्ट टाईम भंडारी कम्युनिटीचं मनीस थं निवडून येऊ शकता पण तितली कॅपेसिटी आज काँग्रेसीकडे वोट जमोवपाचे आज कोणाक दिवप तिकीट हे आता त्यांना प्रेशर पडला ह्याका दिवप त्याका दिवप किरे करा काय तिकीटच दिवप ना कारण जसे अलेक्स इक्वेरान म्हटले की सगळे धेंपोच्या उपकारा सकयल असतात कोणाक धाडस जावचे ना भितरल्यान फक्त हे भितरल्यान कोणाक हे ना धाडस ना इच्छा ना भायरसून फक्त दाखयतले तशीच खरी परिस्थिती असा काय कितें पूण रिव्होल्युशनरी किशोराले एक मुद्द्याचेर हांव हे करता की आवाज काढल्याल्या भितर उडयताले हो भंय जो आसा इनफॅक्ट फुडारी जो आसा तो विपरीत परिस्थितीक तयार एब्सोल्युटली करेक्ट करेक्ट विपरीत परिस्थिती नाल्या स्वातंत्र्य सैनिक तरी खंय आम्ही हिरो म्हणून मानताले आशिल्ले ते विपरीत परिस्थिती आज विपरीत परिस्थितीक ते धाडस दाखोवन रस्त्यार येवप आपल्या खातीर आवाज काडप लोकां खातीर आवाज काडप तातूंतल्यानूच तर फुडारी जावप. यू डोंट नो आज केजरीवालाची जी परिस्थिती आली रायट ऑर रॉंग नॉट आय एम नॉट गोइंग इन टू द मेरिट्स ऑफ केस. आज जे जी तांचेर तातूंतल्यान समजातांनी रेजिस्टन्स दाखयले आनी ते फुडारी वयर सरले तातूंतल्यानूच तर ते वयर सरतले. सो लिडर तयार जावपाची इमेज तयार जावपाची स्वतःची एक इमेज तयार करपाची संघर्षातल्यानच त्या संघर्षातल्यानच त्या संघर्षात भिवून जर आम्ही रावले कोणाचे कारण कोणाचे तरी कारण फुडें करून संघर्षात हातूंतल्यान लिडर वयर सरना. आता फायनल आमकां सुयशान वरून अरविंद केजरीवालाचेर सोडलात आणि लिकर स्कॅमाचे सगळे वारे आता गोंया भितर हे जावपाक आयला. सो सुयश तुजे कडच्यान सुरवात करता. हाव विल दीस इम्पॅक्ट आम आदमी पार्टी कित्याक आतां तांगेली समन्स येवपाक लागली गोंया भितर ते तांच्या कॅन्डिडेटा कडेन लिडरा कडेन उलोवपाक लागले. हाव डू यू थिंक हाव दीस वील इम्पॅक्ट आम आदमी पार्टीज परसेप्शन इन गोवा वील इट हेल्प देम ही विपरीत परिस्थिती ऑर वील इट तांगेले जे एक ते इमेज तयार करपाचे प्रयत्न करताले ताका तोडो वतलो. आतां मेरेन ती केस जर तूं दिल्ली पळोवशी आतां दिल्ली एक गजाल खरी की कशें जालां नेमकें केस ती भाजपाचे नजरेन ती सारकी वताली फॅक्टर खंय वांकडो गेलो सुप्रीम कोर्टान इलेक्टोरल बॉन्ड्स ओपन करपाले विच वॉज नॉट एक्सपेक्टेड. आतां इलेक्टोरल बॉन्ड्स ओपन करतकीर जालें कितें जालें आतां विरोधकांनी कांय ती केस व्हरून इलेक्टोरल बॉन्डा कडेन लावपास दीस वॉज अ ट्रॅक विच वॉज नॉट एक्सपेक्टेड ह्या दिशेन तें वचपाचें नाशिल्लें. आतां तातूंतल्यान लोक उस्तू लागले मागीर कोण अप्रुवर जाला ताणें अप्रुवर दिवचे पयलीं दिल्लें काय कितें बॉन्ड ताणें अप्रुवर जातकीर दिल्या काय कितें ताका बेल दिवचे पयलीं दिल्लें काय कितें बेल दितकीर पयशे दिल्या असले आतां फाटें फुटले. सो ही केस आतां इडीक आनी कास्केसाक किचकटीची जाली. नाव आतां हे लिंक आयसोलेट करचें पडलें परत वेदर तें करप शक्य आसा काय ना कारण आर्ग्युमेंट्स आर स्ट्रॉंग. हाजे पयलीं तुम्ही दिल्या ताजे नंतर मागीर दिल्या अप्रुवड जातकीर सोडल्या कोणा बेल जातकीर सोडल्या हाका लागून ती केस किचकटीत जाल्या खूब. आतां इडीचे नजरेन समजा एक ट्रेल मेळ्या कसली तरी तांची कार्यपद्दत कशी आसता दे गो अप टू द रूट्स म्हणजे एक गजाल आयली जाल्यार पयसो जाल्यार तो खंय मेरेन एंड युजरा मेरेन पावलो ताची ती चेन कंप्लीट करप हें तांचें काम घडये ताणें तें केलें आसतलें कंप्लीट फाटलें इन्वेस्टिगेशन हें तें. पुणून ताजे पुरावे जेन्ना सादर करपाक वता पुरावे जेन्ना कोर्ट शेवटी ट्रायल कोर्ट पुरावे पळयता ते उबे करपाक फक्त अप्रुवरांचे स्टेटमेंट जे पयलीं एकूज आशिल्ले हांचे स्टेटमेंट थंय स्टँड अप जातले काय ना कोर्टा मुखार इज अ बीग चॅलेंज बिफोर दीस केस. सो ही सगळी केस शेवटी ट्रायल कोर्टाक ताजेर आसा. आतां अशे वेळार जर आपण
हे मुद्दे जर व्यवस्थित म्हणजे हांगाच काँग्रेस आणि आपाचा फरक आम्ही उलयला तो सी द वे दे आर रेजिस्टिंग. आज हांगा जर आज काँग्रेस इंडिया अलायन्स म्हणून तांच्या फाटल्यान असा बट इट्स लेड बाय आप. मेरीट किती असू केसीचे पण खंयची गेस झगडपाची चालू दवरपाची जी जिद्द असा. आता फाल्यां सकाळ त्या केसीचे बरे वाईट जर किती झाले आणि ती जर आपाचे वटेन झाले दे आर बिग हिरोज. तू म्हणता की दिस गोवा एक्सरसाइज इज अ मनी ट्रेल एक्सरसाइज इज अ मनी ट्रेल आणि दॅट इज एक्स्ट्रीमली क्रुशल फॉर ट्रायल आणि दॅट इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ट्रायल क्विकली बट टाइम सारखं कमी होईल व्हेरी क्विकली 30 seconds. He may be right, but the timing of this is very, very suspicious. Why are you doing it at election time? You know, it's very clear that as a journalist, we can infer that there is some kind of a linkage. Timing is a suspect. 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 Issues tumche mare hadat rahatle. Fatle ek don teen round table ami ashi kelni ki konachas candidate na ani ami चर्चे करताले पण बरी चर्चे केली आम्ही लोकांचा प्रतिसाद बी बरा आशिल्लो. आज अजून काँग्रेसच चालला पण बीजेपीचे पॉईंट घेऊन आम्ही चर्चा केली. त्याचबरोबर बाकीचे हे लिकर स्कॅमा सारखे इश्यू असू फुडले सप्तकात एक मेजर इश्यू जो येतो तो स्मार्ट सिटीचं. कारण म्हाका दिसतं गोंयच्या इतिहासात पहिली फावट हायकोर्टाचं डिव्हिजन बेंच तुगेलो पणजे रस्त्यार देऊन पळवणी करतलो. ही परिस्थिती सुद्धा गोंया भितर म्हाका दिसता गोंय हे सामके चुकीचे पायंडे पडपाक आणि रिकॉर्ड करपाक जे एक्सपर्ट असा हो म्हाका देशा भितर सध्याक जजाक आम्ही हांगा हाडून पळया परिस्थिती आणि लास्टाक तुमची जजमेंट दियात अशा एका परिस्थितीक ही राजधानी हाडून सोडल्या. ताजेर फुडल्या आठवड्याक चर्चा जातली. सोमाराक ही पळवणी जातली किती जाता ते आम्ही तुमच्या मुखार हाडटलेच आणि ताजी विस्कटावणी करतले. आज इतल्याचेर थांबतात. किशोर जॉयल सुयेश थँक्स अ लॉट फॉर पार्टिसिपेटिंग. हैदराबाद प्रुडंट नमस्कार.